आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सिंधुदुर्ग जिल्ह्याची आरोग्य यंत्रणा गेली अनेक वर्ष कोलमडलेल्या अवस्थेत आहे। यातच जिल्हा रुग्णालयात आरोग्य सुविधांच्या मिळालेल्या अभावाबाबतचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, पाहूयात। आम्ही पेशंट आता 9 वाजता घेऊन आलो। 9 वाजल्यापासून 1 तासामध्ये त्यांनी ECG करायचं म्हणून सांगितलं। ECG तर त्यांनी केला नाही, काय त्यांनी कागदोपत्री सगळं पेपर वर्क फक्त केलं आणि CT स्कॅन करावं लागेल म्हणून सांगितलं। तर CT स्कॅन मग म्हणायला लागले की 4 वाजता, आजच 4 वाजता आमची CT स्कॅन मशीन बंद झाली आणि चक्क म्हणजे कॅज्युअल्टी विभाग असून ह्या कॅज्युअल्टी विभागामध्ये ते चक्क असं सांगतात की साहेब तो अजून 2 दिवस तरी ते होणार नाही काय। तर तुम्ही एकतर हे आमचं जिल्हा रुग्णालय ओरोसचं मोठं आहे, तर आम्ही खालच्या हॉस्पिटलला तुम्हाला रेफर करू शकत नाही। तुम्ही प्रायव्हेट करणार तर आम्ही तुम्हाला ॲम्ब्युलन्स आमची नाही देणार। आम्ही ह्याला म्हणजे तुम्ही सरकारी हॉस्पिटलला नेणार तर हे आहे। तर ते म्हणतात कणकवली आमचं ओरोस हॉस्पिटलपेक्षा कणकवली हे म्हणजे खालच्या याचं हे आहे काय, उच्च दर्जाचं नाही, खालच्या दर्जाचं आहे काय। तर आम्ही तिकडे तुम्हाला नाही पाठवू शकत ॲम्ब्युलन्स देऊन काय। तर मग आम्ही तिथे चौकशी केली तर ते कळलं की कणकवलीला त्यांचं CT स्कॅन चालू आहे काय। मग पाटील साहेबांना जेव्हा भाच्याने माझ्या फोन केला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हां कणकवलीला चालू आहे, मग तुम्ही तिथे नेऊ शकता, ते देऊ शकतात तुम्हाला ॲम्ब्युलन्स। पण इथले हे सगळे जे म्हणजे शिकाऊ डॉक्टर आहेत हे नातेवाईकांना म्हणजे चुकीचं सगळं गाईडलाईन करतात काय। मग अशा वेळेला म्हणजे त्यांनी म्हणजे नातेवाईकांनी म्हणजे रात्रीच्या वेळेला आणि अपघात विभागासारख्या ठिकाणी ह्या व्यवस्था जर म्हणजे चालू स्थितीत नाही आहेत तर हे योग्य नाही आहे ना त्याच्यासाठी। आणि सिनियर डॉक्टर इथे कोण हे नाहीच आहेत, म्हणजे जे म्हणायला पाहिजे की बाबा मुख्य डॉक्टर असायला पाहिजे त्यांची इथे नियुक्ती नाहीच झालेली आहे काय। किंवा आम्ही म्हणजे जे कोण म्हणजे त्याचे जबाबदार व्यक्ती आहेत त्या जबाबदार व्यक्तींनी पण ह्याची सगळी जबाबदारी घेतली पाहिजे ना। पेशंट जर तुम्ही बाहेर पाठवणार तर त्या पेशंटची जबाबदारी हॉस्पिटलने घ्यायची की त्यांच्या नातेवाईकांनी काय, कारण पेशंट त्या अवस्थेमध्ये नसतोच ना।